आणि वैशाली मॅमचं मला इथं बोलून माझा सन्मान केल्याबद्दल सर्वात प्रथम त्यांचं आभारी आहे मी. आहे ना. तसंच आत्ताच बोरावके मॅमने सांगितलं की त्यांनी एक रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचं आता मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आणि वैशाली मॅडमचं नेहमीच सामाजिक कार्य व मुलांप्रती प्रेम, तसेच त्यांचे संस्कार, परत त्यांना बाहेरचं ज्ञान, खेळ, क्रीडा सगळ्यात त्यांनी असं संस्कार देऊन मुलांना सुसंस्कृत करून ठेवलेलं आहे. त्यामुळं त्यांची शाळा आणि त्यांचे विद्यार्थी सगळ्यात बेस्ट नंबर 1ला असतात. आणि मला इथं बोलावल्याबद्दल, माझा सन्मान केल्याबद्दल बोरावके आणि तसंच वैशाली मॅडमचं धन्यवाद मनापासून. थँक्यू.